नमस्कार। आज अश्विन कृष्ण दशमी शके 1936 सादर करीत आहोत ठाणे वार्ता। देवदेवतांची आणि राष्ट्रपुरुषांची चित्र असलेले फटाके न फोडण्याची महापौरांची सूचना। विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीची तयारी पूर्ण आणि ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेच्या वागळे विभागाने जप्त केलं 10 टन रक्तचंदन। या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच। ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत। ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम। श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी। ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटक याचा आनंद घर बसल्या पहा श्रीस्थानक वाहिनी। आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी। ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील ठाणेवार्ता.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या। ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणेवार्ता.com। नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका। नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर। ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत। ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम। देवदेवता आणि राष्ट्रपुरुषांची चित्र असलेले फटाके न वापरण्याचं आवाहन महापौर संजय मोरे यांनी केलंय। सणासुदीच्या निमित्तानं तसंच आनंदोत्सव साजरा करण्यासाठी फटाक्यांची मोठ्या प्रमाणावर आतिषबाजी केली जाते। यामध्ये वापरण्यात येणाऱ्या फटाक्यांवर देवदेवता आणि राष्ट्रपुरुषांची चित्र असलेली आवरणं असतात। फटाके उडल्यानंतर अर्धवट जळालेल्या कागदामुळं देवदेवता आणि राष्ट्रपुरुषांची विटंबना होते, त्यामुळं ठाणेकरांनी देवदेवतांची तसंच राष्ट्रपुरुषांची चित्र नसलेले फटाके वापरावेत असं आवाहन महापौर संजय मोरे यांनी केलंय। आता दिवाळी अगदी तोंडावर आली असून दिवाळीत तर सर्वत्रच फटाक्यांची आतिषबाजी होत असते, पण फटाके फोडल्यानंतर जागोजागी केरात, चिखलात, गटारात अर्धवट जळलेल्या फटाक्यांचे कागद पडलेले दिसतात। दिवाळीचा आनंद फटाके उडवून जरूर घ्यावा, पण देवदेवता आणि राष्ट्रपुरुषांच्या छायाचित्रांची विटंबना होणार नाही याची अवश्य दक्षता घ्यावी असं आवाहन महापौर संजय मोरे यांनी केलंय। विधानसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या होत असून उद्या काय आणि कोणाचा निकाल लागतो याबाबत मोठीच उत्सुकता आहे। प्रत्येक पक्षानं आपल्यालाच बहुमत मिळणार असा दावा केला असून या मतमोजणीतून कोणाचा दावा खरा ठरला हे स्पष्ट होणार आहे। जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघासाठी प्रत्येकी 1 मतमोजणी केंद्र उभारण्यात आलं असून यासाठी कर्मचाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे। मतमोजणीच्या दरम्यान कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे। ठाणे विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी खेवरा सर्कल इथं, कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी वागळे इस्टेट इथल्या ITI इथं, ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात, तर कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी कळव्याच्या सहकार विद्या प्रसारक मंडळाच्या शाळेत होणार आहे। मतमोजणीच्या ठिकाणी जाणारे सर्व रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत। मतमोजणीच्या ठिकाणी मोजक्याच लोकांना प्रवेश दिला जाणार आहे। उद्या दुपारपर्यंत निकाल हाती येतील अशी अपेक्षा आहे। जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघात झालेल्या मतदानात तृतीयपंथी मतदारांनी मतदानापासून दूर राहणं पसंत केल्याचं दिसतंय। जिल्ह्यातील 59,90,734 मतदारांमध्ये 157 तृतीयपंथी मतदारांची नोंद झाली होती, पण मतदानाच्या वेळेला एकूण मतदान केलेल्या 30,90,835 मतदारांमध्ये अवघ्या 51 तृतीयपंथी मतदारांनी मतदानाचा आपला हक्क बजावला। त्यामध्ये अंबरनाथ आणि उल्हासनगरमध्ये प्रत्येकी 12, कल्याण पूर्वेला 7, ओवळा माजिवड्यामध्ये 1, तर ऐरोली मतदारसंघात 19 तृतीयपंथीय मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला। ऐरोली मतदारसंघात नोंद झालेल्या सर्वच्या सर्व म्हणजे 19 तृतीयपंथी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला, तर अंबरनाथमध्ये 15 पैकी 12, उल्हासनगरमधील 24 पैकी 12, कल्याण पूर्वेतील 53 पैकी 7, ओवळा माजिवड्यातील सर्वच्या सर्व म्हणजे 1 तृतीयपंथी मतदारांनं आपला मतदानाचा हक्क बजावला। ठाणे महापालिका अंतर्गत असलेल्या ओवळा माजिवडा मतदारसंघ वगळता कोपरी पाचपाखाडी ठाणे मतदारसंघातील 1 तृतीयपंथीयानं मतदानाचा आपला हक्क बजावला नाही।
तर कळवा मुंब्रामध्ये एकही तृतीयपंथीय मतदाराची नोंद झालेली नाही. ठाणे पोलिसांच्या वागळे गुन्हे शाखेनं प्रतिबंधित असलेलं रक्तचंदनाचं 10 टन लाकूड हस्तगत केलं असून बाजार भावानुसार या लाकडाची किंमत तब्बल 7 कोटी रुपये आहे. काल एका पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहाजी जाधव यांना असं रक्तचंदन अंबरनाथ इथं लपवून ठेवल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार जाधव आणि त्यांच्या पथकानं अंबरनाथमधील चिरडगाव इथल्या राजेश काठवाडे यांच्या रिकाम्या पोल्ट्री फार्मवर छापा टाकून हे 9 टन 670 किलोग्राम रक्तचंदनाचे ओंडके जप्त केले. या रक्तचंदनाची जागतिक बाजारभावानुसार 7 कोटी रुपये किंमत आहे. हे रक्तचंदन मुंबईला हलवण्यात येणार होतं, तिथून ते समुद्र मार्गानं परदेशात पाठवलं जाणार होतं. पोलिसांनी या प्रकरणी राजेश काठवडे याला अटक केली असून इतर फरार साथीदारांचा पोलीस शोध घेत आहे. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराई पासून मुक्तता मिळवा. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील ठाणेवार्ता.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणेवार्ता.com. डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिवाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञान युक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशन कम सेल, 50% बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, फॅन्सी ब्रेसलेट, फॅन्सी इयरिंग टॉप, रेडियम आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी. फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशन मध्ये अशोका बेसमेंट जवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. राज्यातील अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक सेवकांना संरक्षण मिळणार का असा प्रश्न शिक्षक भारतीचे राज्य कार्यवाहक महादेव सुळे यांनी उपस्थित केला आहे. राज्यामध्ये 7 लाख शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या असून संख्या निश्चितीच्या धोरणामुळं 45,000 शिक्षक अतिरिक्त ठरणार आहेत. जे शिक्षक कायम आहेत त्यांना इतरत्र सामावून घेतलं जातं, पण जे कायम नाहीत त्यांची सेवा मात्र समाप्त केली जाते. शिक्षक सेवकांचं काम समाधानकारक असून सुद्धा विद्यार्थ्यांच्या संख्येअभावी नोकरीवरून कमी करणं अन्यायकारक असल्याचं सुळे यांचं म्हणणं आहे. शिक्षक सेवकांना कमी करण्यापेक्षा जिल्हानिहाय सेवा ज्येष्ठता यादी तयार करून ज्या ठिकाणी रिक्त जागा आहेत तिथं प्राधान्यानं त्यांना द्यावं अशी सुळे यांची मागणी आहे. शिक्षण सेवक प्राथमिक 6,000 रुपये, माध्यमिक 8,000 रुपये तर उच्च माध्यमिक 9,000 रुपये प्रतिमहा मानधनात काम करतो, पण विद्यार्थी संख्याअभावी त्याची सेवा कमी करणं हे अन्यायकारक असल्याचं सुळे यांचं म्हणणं आहे. ठाणे महानगरपालिकेतर्फे सध्या सफाई अभियान राबवलं जात आहे. या सफाई अभियानाच्या निमित्तानं प्रभागाप्रभागामध्ये जाऊन स्वच्छता राखण्याविषयी आवाहन केलं जात आहे. काल आणि आज महानगरपालिकेच्या विविध भागात हे अभियान राबवण्यात आलं. महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्यामसुंदर पाटील यांच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ झाला. वर्तकनगर परिसरातील शाळांमध्ये चित्रकलेची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. महानगरपालिकेचे उपायुक्त मनीष जोशी यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांची एक फेरी देखील काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी भीमनगर झोपडपट्टीतील शौचालयांची स्वच्छता केली आणि स्वच्छता राबवण्याविषयी आवाहन करणारे फलक तिथं लावले. स्वतः मनीष जोशी यांनी देखील झाडू हातात घेऊन या परिसरात सफाई अभियान राबवलं. महानगरपालिकेच्या शाळांमध्ये असं अभियान आता राबवलं जाणार आहे. मुंब्र्यातील सेंट मेरी ज्युनियर महाविद्यालयातील 12वीचं परीक्षा केंद्र रद्द करावं अशी मागणी याच महाविद्यालयाचे माजी प्राध्यापक आतिश कदम यांनी महाराष्ट्र राज्य शिक्षण महामंडळाकडे केली आहे. महाराष्ट्र शिक्षण मंडळानं या शाळेतील 12वीचं परीक्षा केंद्र रद्द न केल्यास महामंडळाच्या प्रतिष्ठेला देखील धक्का पोहोचू शकतो असं त्यांनी महामंडळाला पाठवलेल्या आपल्या निवेदनात म्हटलं आहे. शालांत किंवा उच्च माध्यमिक परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांचे पालक जर त्याच शाळेत शिक्षक असतील
तर त्याची माहिती महामंडळाला कळवावी लागते, पण या महाविद्यालयातील शिक्षकांनी महामंडळाला याबाबत अंधारात ठेवलं. फेब्रुवारीत झालेल्या 12वीच्या परीक्षेला या महाविद्यालयातील तस्लीम तहलीलकर, यास्मिन कोतवाल, गज्जला खान या सर्व शिक्षकांची मुलं 12वीत होती आणि त्यांना परीक्षा केंद्र देखील सेंट मेरी कनिष्ठ महाविद्यालय हे आलं होतं. पण या वस्तुस्थितीपासून या शिक्षकांनी महामंडळाला अंधारात ठेवलं. यास्मिन कोतवाल आणि गजाला खान यांच्याकडे प्रश्नपत्रिका आणण्याची जबाबदारी होती. परीक्षेपूर्वी एक तास आधी प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांना देण्यात आल्या आणि विद्यार्थ्यांना कॉपी करण्याची खुली सूट देण्यात आल्याचा आतिश कदम यांचा आरोप आहे. असा प्रकार पुढील वर्षीच्या परीक्षेत देखील होऊ शकतो, यासाठी या कनिष्ठ महाविद्यालयातील परीक्षा केंद्रच रद्द करावं अशी मागणी आतिश कदम यांनी केली आहे. ठाण्यातील इन केबलचे वितरक आणि ठाणे जिल्हा केबल सेनेचे अध्यक्ष मंगेश वाळंज यांचा वाढदिवस आज साजरा होत आहे. मंगेश वाळंज यांनी अतिशय अल्पवयात केबल व्यवसायात पदार्पण करून आपलं नाव कमावलं. केबल चालक सुस्थितीत यावा यासाठी दिवस रात्र त्यांचे प्रयत्न आणि विचार सुरू असतात. त्यासाठीच त्यांनी केबल चालकांची संघटना बांधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ठिकठिकाणी फलक लावण्यात आले आहेत. सकाळी सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन त्यांनी आपल्या दिवसाची सुरुवात केली. ठाण्यात आल्यावर सर्वप्रथम त्यांनी तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. ठाणे वार्ता परिवारातर्फे देखील मंगेश वाळंज यांना वाढदिवसानिमित्तानं हार्दिक मनःपूर्वक शुभेच्छा.